कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे रक्तदान शिबिर यशस्वी. रक्तदान हे श्रेष्ठ आणि महादान आणि एकट्यालो जीव वाचवूक एक मेळची संधी म्हण इच्छुक आरोग्यवंतान रक्तदान करून दुसऱ्यालो जीव वाचवचो असे उद्गार कारवार जिल्हा जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नाईक हेमी सांगले. तेमी कारवारात जाल्ल्या रक्तदान शिबिरात उलयताले. नरेंद्राचार्य स्वामी भक्तान या शिबिराचे आयोजन केले. या रक्तदान केल्ल्यापैकी बी आणि ओ पॉझिटिव्ह गटाचे रक्त जास्त संग्रह झाला. देशाच्या 248 जाग्यार हे रक्तदान शिबिराचे संस्थानातर्फे आयोजन केले असा. येवच्या 18 जानेवारी 2025 दिसाक सदाशिवगडाच्या कोंकण मराठा सभागृहात सकाळी 8 ते दनपारा 2:30 वाजतापर्यंत हे रक्तदान शिबिराचे आयोजन केला अशी त्यांनी माहिती दिली. रक्तदान समारंभाच्या समारोप सोहळ्यात त्यांनी सांगले की या धर्तीचेर कोणी बी अमुकूच जातीत जन्मा येऊ जाय म्हण अर्जी घालून जन्म घेयलो उरना. जन्मल्ल्या प्रत्येकट्याले गुणधर्म वेगवेगळे जरी उरले तरी सगळे आम्ही मानव जातीचे जीव. प्रत्येकट्याले रक्त गट वेगवेगळे उरले तरी रक्ताचो रंग एकूच असा. येवच्या 18 जानेवारी 2025 दिसा जावच्या सदाशिवगडाच्या रक्तदान शिबिर यशस्वी जाऊ म्हण त्यांनी शुभेच्छा व्यक्त केली. या वेळार संस्थानाचे गोंयचे सूरज केंकरे, अध्यक्ष दीपक वेर्णेकर, नयन बाबू काणकोणकर, अरुण राणे, अण्णप्पा कुडतरकर, तुळशीदास रायकर, दीपाली कारवारकर, अक्षता खोबरेकर, युवा समिती, गुरुसेवक आणि गुरुबंधू हजर आशिले. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कर्नाटकातल्या KSRTC आणि BMTC परिवहन मंडळाच्या प्रवासी तिकीट दरात वाढ. 930 कोटीचो अतिरिक्त महसूल सरकाराक. कर्नाटक राज्यात महिलांक मोफत बस सेवा दिवच्या काँग्रेस सरकारान बस तिकीट दरात 15% वाढ केली असून सामान्य बस दरात 1 ते 6 रुपये, वेगदूत बस दरात 7 ते 115 रुपये वाढ तर AC बस दरात 15% दरवाढ करची बरोबर GST आणि टोल शुल्काचो समावेश असा. KSRTCच्या वायव्य आणि ईशान्य परिवहन विभागाच्या 5 वर्षांनंतर दरवाढ जाऊन 33% आणि BMTCन 42% दरवाढीचो प्रस्ताव सरकाराकडे मांडिलो जाल्यार मंत्रिमंडळाच्या बसकेत बस तिकिटाच्या दरात 15% वाढ केली. हेजेन वार्षिक 930 कोटीचो अतिरिक्त महसूल KSRTC आणि BMTCक सर्वाधिक महसूल मेळटलो जाल्यार इतर राज्याच्या तुलनेत ही वाढ कमी असे सरकारान स्पष्ट केला. कारवारच्या अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा श्री स्वामी अय्यप्पा सन्निधानात महापूजा आणि अन्न संतर्पण कार्यक्रम मंगळवार 7 जानेवारी 2025. कारवारच्या अस्नोटी पिप्पळगिरी हिंगा गेल्या 12 वर्षांच्यान श्री स्वामी अय्यप्पाचे व्रत सुरू असून या वर्षाक मंगळवार 7 जानेवारी 2025 श्री अय्यप्पा स्वामीची महापूजा असून आयोजकातर्फे जोरदार तयारी चल्ला. श्रीचो आवार विशेष अशा रंगबिरंगी विद्युत रोषणाईन झगमगीत केला असून मंगळवार 7 तारखेक सकाळी विविध धार्मिक कार्यक्रमांत सुरुवात झाल्या. या व्रताचे दनपारा 12:30 वाजता श्रीची महापूजा, तीर्थप्रसाद, दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत अन्न संतर्पण कार्यक्रम असून सगळे स्वामी भक्तान सहकुटुंब सहपरिवारासहित हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो असे सन्निधानाचे गुरुस्वामी स्वामी पुजारी श्याम गोवेकर आणि अनिल हुलेगोळ हेमी भक्ता कळयला. यल्लापुरात जिल्हास्तरीय शैक्षणिक शिक्षक समावेश. यल्लापूर शहराच्या कार्मिक भवन सभागृहात कर्नाटक राज्य माध्यमिक शाळा नौकर संघा वतीन आयोजन केलेल्या शिरसी शैक्षणिक जिल्हास्तरीय शिक्षक समावेशाचे
आमदार शिवराम हेब्बार यांनी दिवली पेटोवन उद्घाटन करून कार्यक्रमा उद्देशून उलयले। या वेळार विधान परिषद सभापती बसवराज होरट्टी, केंद्रा विधानसभा क्षेत्राचे सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी, शिरसी उपविभागाचे सहाय्यक आयुक्त काव्याराणी केवी, शिक्षण खात्याचे वरिष्ठ अधिकारी आणि शिक्षक हजर आशिल्ले। हवामानाचो अचूक अंदाज घेवचे रडार बसोवची भारतीय हवामान खात्याची माहिती। कर्नाटकाच्या कारवार मंगळूर सहित 5 जाग्यार DWR डॉपलर वेदर रडार हे बसयतले। तेजेन हवामान खात्याक पावसा सकट हवामानाचो बरोबर अंदाज घेवंक मेळटलो। समुद्र किनारपट्टी भागाच्या कारवार मंगळूर सकट बेंगलोर, धारवाड आणि बಳ್ಳारी हिंगा हे DWR रडार बसयतले अशी माहिती भारतीय हवामान खात्याचे महासंचालक मृत्युंजय मोहोपात्रा हेमी दिली। हे रडार सरकारी एजन्सींनी तर नागरिकांक सुद्धा सतर्क रावचे काम करतले। कर्नाटक राज्यात अनेकशा भागात अतिवृष्टी जाल्ली, त्या जाग्यार हे रडार बसोवचे काम करतले। येवच्या 2 वर्सात हे काम पूर्ण जातले। राज्यातल्या विविध सरकारी एजन्सी बरोबर रडार कार्यरत जातले। हेजेन वाऱ्याचो दर्जो, वाऱ्याचो वेग, वाऱ्याची दिशा हवामान खाते दिता। प्रत्येक टप्प्याटप्प्यात बदलच्या वाऱ्याची माहिती या रडारापासून मेळन हवामानाचो नेमकोच अंदाज व्यक्त करूक शक्य जातले अशी माहिती तेमी दिली। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। अधिकार स्वीकारिल्ल्या किम्स नूतन निर्देशकाक कारवारच्या जनशक्ती वेदिकेतर्फे गौरव। कारवारच्या वैद्यकीय विज्ञान संस्थेच्या नूतन निर्देशक पदार हजर जाल्ल्या डॉक्टर पौर्णिमा DT हेमका कारवारच्या जनशक्ती वेदिकेच्या वतीन गौरवपूर्वक स्वागत केले। वेदिकेचे अध्यक्ष माधव नायक हेमगेल नेतृत्वात वेदिकेचे पदाधिकारी कारवार वैद्यकीय आस्पत्रेत वचून डॉक्टर पौर्णिमा DT हेमका मैसूर फेटो आणि शाल घालून झाडाचे रोपटे स्मरणिका दिवन गौरव केलो आणि आस्पत्रेत येवच्या रोग्याक उत्तम सेवा मेळची अशी अपेक्षा केली। आस्पत्रेत खाली आशिल्ले तज्ञ वैद्याची नेमणूक करची अशी तेमकां मनवी केली। गौरव स्वीकारून डॉक्टर पौर्णिमा हेमी कृतज्ञता व्यक्त केली। सार्वजनिकांक कसलीच अडचण जायनासतना जास्तीत जास्त सेवा दिवचे मनापासून प्रयत्न करतले असे तेमी आश्वासन दिले। या वेळार जनशक्ती वेदिकेचे कार्यदर्शी रामा नायक, बाबू शेख, खैरनिसा शेख, सूरज कुरुमकर, राजेंद्र अंचेकर, काशीनाथ नायक, नरेंद्र नायक आणि इतर पदाधिकारी हजर आशिल्ले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।